रेसिपी चालू करण्यापूर्वी मी एक रिक्वेस्ट करेल तुम्हाला की जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत, ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे, ज्यांना माझ्या रेसिपीज आवडतात आणि ज्यांना माझी करण्याची पद्धत आवडते त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. शेजारीच बेल आयकॉन बटन आहे, ते सुद्धा प्रेस करा. जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळेल. चला तर मैत्रिणींनो, आज आपल्याला करायचे आहेत स्टफ कोबी पराठा. तुम्ही समोर बघू शकता, मस्त झालाय, अगदी मऊ झालाय, त्याचा कलर सुद्धा सुंदर आलाय आणि काठोकाठ भरलेले असे हे पराठे आणि छानशी एक मस्त दह्याची चटणी. भरपूर वेळा प्रश्न पडतो की मुलांना स्कूलच्या टिफिनमध्ये काय द्यायचं, तेव्हा हे नक्कीच तुम्ही ट्राय करा. चला तर मैत्रिणींनो, मी रजनी आणि रजनीज न्यू किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपल्याला करायचे पत्तागोबीचे पराठे, स्टफ पराठे. त्यासाठी पत्तागोबी किसून घेतलेली आहे, जवळपास वजनाने 300 ग्रॅम आहे. आणि आता त्यात मीठ घालायचं आणि 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं, जेणेकरून त्याला पाणी सुटेल आणि आपल्याला ते संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे छान मिक्स करून रेस्ट करायला ठेवूया. गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं. त्यानंतर जिरा पावडर अगदी चिमूटभर, धना पावडर, हळद थोडीशी अगदी, काश्मीरी लाल मिरची आहे ही अगदी अर्धा टीस्पून. हे छान मिक्स करायचं, कारण हे पराठ्याचं आपलं कव्हर बनवतोय. एक चमचा तेल घालतोय, त्यामुळे पीठ छान सॉफ्ट होतं आणि पराठा सुद्धा छान सॉफ्ट बनतो. तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण थोडे थोडे सगळे ड्राय मसाले ॲड केलेले आहेत गव्हाच्या पिठामध्ये, त्यामुळे पराठा अजून जास्त टेस्टी होतो आणि कलर सुद्धा छान येतो. अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि थोडंसं तेल घालूया आणि रेस्ट करायला ठेवू 10 मिनिटासाठी. अगदी चपातीला आपण जसं पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळायचं आहे. तुम्ही बघू शकता, कोबीला सुद्धा छान पाणी सुटलेलं आहे. ते संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण कच्ची कोबी घालून आपण पराठा बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला सारण अगदी सुक्कं लागतं. शक्यतो जितकं पाणी आपल्याला काढता येईल तितकं काढू शकता. इथे तुम्ही कापड सुद्धा वापरू शकता पाणी काढायला. आता एक सारण बनवायचं आहे कच्ची कोबी वापरून. तेव्हा कोबी घेतलेली आहे, थोडंसं जिरेपूड घालायची, थोडंसं धनापूड घालायची आणि ही काश्मीरी लाल मिरची आहे अर्धा टीस्पून. लसूण, हिरवी मिरची आणि अद्रकाची पेस्ट अगदी थोडीशी घालायची, कोथिंबीर कट केलेली आणि कांद्याची पात. आता सीझन आहे म्हणून कांद्याची पात घेतली, अदरवाईज तुम्ही स्किप करू शकता, त्याऐवजी कांदा सुद्धा वापरू शकता. हे छान मिश्रण आपण मिक्स केलेलं आहे. मीठ घालायचं ठेवलंय, वेळेवर आपण मीठ घालूया. पॅन ठेवली आहे मीडियम फ्लेमवर, 1 टेबलस्पून तेल घालायचं. ही दुसरी पद्धत. आता आपल्याला भाजी बनवायची. अद्रक, हिरवी मिरची, लसूण त्याची पेस्ट घातलेली आहे. कांदा हा मीडियम साईजचा घेतलाय, बारीक चॉप करून घ्यायचा, अगदी कलर बदलेपर्यंत परतायचं आहे. आता आपण थोडेसे सुके मसाले टाकूया. 1 टीस्पून घेतली आहे काश्मीरी लाल मिरची, थोडीशी हळद, अगदी 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धना पावडर. हे छान लो फ्लेमवर आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. कोथिंबीर घेतली आहे बारीक चॉप करून आणि कांद्याची पात. हे छान आपल्याला हाय फ्लेमवर आता मात्र भाज्या सगळ्या परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून भाजीला पाणी सुटायला नको. राहिलेली कोबी सगळी आपण मिक्स केलेली आहे. मीठ घालतोय. जर तुम्ही भाजी करून पराठे बनवत असाल तर पाणी काढण्याची गरज नाही. ज्यावेळी आपण कोबी किसतो तेव्हा तशीच कोबी आपण भाजी सुद्धा करायला टाकू शकतो. अशा प्रकारे आपलं सारण तयार झालेलं आहे. तुम्ही समोर बघू शकता, मस्त सुकं झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला त्याचे पराठे बनवायचे आहेत. कणिक सुद्धा छान मळलेली आहे, अजून थोडीशी मळून घ्यायची आहे, सॉफ्ट झाली आहे अगदी. आता पराठे बनवायला घ्यायचे आहेत. हे जे सारण होतं कच्च्या कोबीचं, त्यात आपण मीठ ठेवलेलं, आता मीठ घालूया आणि 1 चमचा
चाट मसाला घातला, जेणेकरून चटपटीत असा पराठा होईल. खूप सुंदर टेस्ट होते त्याची. आणि थोडंसं काही किसताना जाड कोबी गेलेली आहे ती काढून टाकायची, जेणेकरून आपला पराठा फाटणार नाही. अशा प्रकारे एक साधारण आपण चपातीला जेवढा गोळा घेतो तेवढा घ्यायचा. छोटीशी पुरीसारखी पुरी लाटायची आणि त्याच्यात मावेल तेवढं शक्यतोवर सारण घालायचंय. जितकं आपण सारण घालू तितका पराठा चवीला चांगला होतो आणि तो पौष्टिक बनतो, मुलांनाही आवडतो. भलाही तो फुगणार नाही टम्म, परंतु काठोकाठ सारण भरल्यामुळे अतिशय पौष्टिक होतो आणि स्वादिष्ट होतो. अशा प्रकारे भरपूर सारण घाला. थोडंसं आपण पीठ स्प्रिंकल केलेलं आहे वरतून. आता हे सगळं लाटण्यासाठी मी तांदूळाचं पीठ वापरते. तांदूळाच्या पिठामुळे पुरणपोळी म्हणावं किंवा पराठे म्हणावे हे सरकतात आणि चिकटत नाहीत. आता एक मोदक तयार करतोय आणि जी एक्स्ट्रा कणिक असते ती आपल्याला काढून टाकायची आहे. अशा प्रकारे आपला छान एक पेढा तयार झालेला आहे. थोडंसं हातानेच त्याला प्रेस करायचं की जेणेकरून सारण अगदी काठोकाठ स्प्रेड होईल आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचंय. तुम्ही समोर बघू शकता आतलं सारण दिसतंय. पराठे थोडेसे जाडच असतात, कुठलाही पराठा असो, म्हणजेच तो छान सॉफ्ट राहतो आणि तेवढाच मऊ सुद्धा राहतो. अगदी थोडंसं वरती एक बबल आल्यासारखे दिसतात तेव्हा आपल्याला बाजू बदलायची आहे. तूप घातलेलं आहे, दोन्ही बाजूनी तूप टाकून छान खमंग शेकून घ्यायचे आहेत. पराठा म्हटलं की तूप वापरा, अगदी नसेल तर तेलही वापरू शकता, पण तुपाने त्याची चव अजून वाढते. अशा प्रकारे तुम्हाला एक छान पर्याय आहे स्कूल टिफिनसाठी आणि नक्कीच बनवून बघा या पद्धतीचा. खूप कमी वेळ असतो, सकाळी फार घाईची वेळ असते तेव्हा ताबडतोब बनणारी हा पराठा आहे. फोडणी घालण्याची गरज नाही आहे आणि जे काही आपण मसाले घातलेले आहेत ते सगळे आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असतातच. मुलांना सुद्धा कळणार नाही की हा कोबीचा पराठा आहे म्हणून. अशा प्रकारे एक पद्धतीचा आपला पराठा तयार झालेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीचा म्हणजे आपण जी भाजी बनवलेली त्याचं सारण भरतोय. भरपूर भरल्यामुळे पराठा कुठेतरी हा फाटतोय, परंतु संपूर्ण सारण भरा तेव्हाच पराठा टेस्टी बनणार आहे. अशा प्रकारे मोदक बनवला आहे आणि हाताने थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे पराठा आणि तेव्हा स्कूल टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी किंवा एखाद्या वेळेचं जेवण म्हणून सुद्धा तुम्ही हा पर्याय ठेवू शकता. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर खूप ठिकाणी शेअर करा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा ज्यांनी केलं नसेल त्यांनी. आता आपला दुसरा सुद्धा पराठा होतो आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण काठोकाठ सारण भरलेलं आहे, छान रंग सुद्धा बदललेला आहे आणि तुपावर भाजल्यामुळे छान खमंग भाजल्या गेलेले आहेत. अशा प्रकारे दोन्ही सुद्धा आपले पराठे सर्विंगसाठी रेडी आहे आणि छानशी त्यासोबत दह्याची चटणी. दह्यावरती एक तडका केलाय, लसूण, मोहरी, की मिरची आणि कढीपत्ता, थोडासा चाट मसाला, थोडीशी साखर आणि मीठ. अशा प्रकारे आपली चटणी सुद्धा तयार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर खूप ठिकाणी शेअर करा, रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझं जे चॅनल आहे तिथे जर गेला तर मी भरपूर रेसिपी बनवलेल्या आहेत. स्पेशली पत्तागोबीचे कोफ्ते चेक करा, ते जर आवडले असतील अतिशय सुंदर होतात. आवडले असतील तर करून बघा आणि लाईक करा, खूप ठिकाणी शेअर करा. चला भेटूया आपण परत अशाच छान छान रेसिपींसाठी. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.